नमस्कार, मी सुप्रिया. सुप्रियाज रेसिपीमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. समोर बघू शकता की इथे मी मँगो कुल्फी बनवलेली आहे. अतिशय सुंदर, टेस्टी अशी, कमी साहित्यात ही मँगो कुल्फी कशी बनवायची याची रेसिपी मी आज तुम्हाला सांगणार आहे. त्याच्यासाठी मी इथे एक कप हापूस आंब्याचे पीसेस घेतलेले आहेत आणि हे आता मी मिक्सरवर व्यवस्थित याची प्युरी करून घेणार आहे. ह्याच्यात पाणी न वापरता मी याची बघू शकता की छान अशी प्युरी करून घेतलेली आहे. आणि एक कप मँगोचे पीसेस घेतल्यावर मी त्याच्या अर्धा इथे मी खवा वापरला आहे. खव्याच्याऐवजी मिल्क पावडर किंवा ब्रेडचा बारीक चुराही वापरला तरी हरकत नाही. आणि इथे मी कंडेन्स मिल्क घेतलेले आहे 1/4 कप. कंडेन्स मिल्कच्याऐवजी तुम्ही इथे पिठी साखर वापरली तरी हरकत नाही, पण आधी आंबा गोडीला कसा आहे त्या हिशोबाने आपण त्यानुसार आपल्याला पिठी साखर घ्यायची आहे. तर जास्तही आपल्याला गोड नको. इथे विलायची पावडर घेतलेली आहे. त्याच्यासोबत हलकंसं मी इथे छोटासा चमचा मी इथे मीठ घालून घेतलेला आहे. बघू शकता त्याने मँगोची कुल्फी अतिशय टेस्टी लागते. तर हे पूर्ण मी मिक्सरवर व्यवस्थित असं याला एकजीव करून घेतलेलं आहे. आणि हे ही प्युरी थोडीशी घट्ट वाटली तर आपल्याला याच्यामध्ये हलकासा दुधाचा वापर करायचा आहे. बघू शकता की मी इथे दूध घालून याची कन्सिस्टन्सी ॲडजस्ट करण्यासाठी मी इथे दुधाचा वापर करून पुन्हा एकदा मिक्सरवर फिरवून घेतलेला आहे. बघू शकता की छान असं इथे, आणि इथे मी अर्ध्या आंब्याचे असे छोटे छोटे पीसेस करून घेतलेले आहे. हे ज्यावेळी कुल्फीमध्ये आपल्या दाताखाली येतात त्यावेळी हे अतिशय सुंदर अशी याची टेस्ट लागते. त्याच्यामुळे हे पीसेस इथे मी घातलेले आहेत. आणि हे आपल्याला एका कुल्फीच्या साच्यामध्ये मोल्डमध्ये भरून घेणार आहे. तर हा कुल्फीचा साचा नसेल तर यूज अँड थ्रोचे कपही वापरले तरी हरकत नाही, किंवा आपल्या नॉर्मल प्लॅस्टिकच्या कंटेनरमध्ये सुद्धा कुल्फी जमवली तरी हरकत नाही, किंवा आपली मटका कुल्फीसुद्धा याची आपण बनवू शकतो. आता मी प्रत्येक व्यवस्थित असं स्पूनच्या साह्यानं याला व्यवस्थित असं भरून घेणार आहे. प्लॅस्टिक कंटेनर भरला तरी व्यवस्थित अशी ही कुल्फी आपली तयार होते स्लाईसमध्ये. आणि मी याला व्यवस्थित टॅप करून घेतलेले आहे म्हणजे आपले एअर बबल्स निघून आपली कुल्फी व्यवस्थित अशी सेट होईल. बघू शकता की सगळ्या कुल्फ्या मी भरून घेतलेल्या आणि वरती पण मी छोटे छोटे पीस ठेवलेले आहेत. अतिशय दिसायलाही छान अट्रॅक्टिव्ह दिसतं आणि चवीलाही, मुलांना तर ही नक्की कुल्फी आवडेल. आणि कमी साहित्यामध्ये आणि झटपट होणारी ही कुल्फी तुम्ही नक्की या उन्हाळ्यामध्ये तयार करून बघा. अतिशय सुंदर अशी ही कुल्फी लागते. आंब्याचा वापर नसेल करायचा तर नुसतंच आपल्याला याच्यामध्ये खव्या आणि दुधाचा आणि कंडेन्स मिल्कचा वापर करून छान मलाई कुल्फी, ड्रायफ्रूट्स वगैरे घालून मलाई कुल्फीही आपण तयार करू शकतो. आपल्या आपल्या आवडीनुसार वेगवेगळे फ्लेवर आपण याला देऊ शकतो. पण सध्या आंब्याचा सीझन आहे म्हणून ही मँगो कुल्फी मी इथे रेडी केलेली आहे. आणि बघू शकता की हे पूर्ण रात्रभर मी फ्रीझरमध्ये ठेवलेली होती. तर बघू शकता की ती सुंदर अशी सेट झालेली आहे आपली ही मँगो कुल्फी. तुमच्या मुलांना नक्की आवडेल, तुम्ही नक्की ट्राय करून बघा. अतिशय सुंदर अशी सेट झालेली आहे. 8 ते 10 तास ठेवू शकता किंवा ही रात्रभर ठेवली तर अधिकच छान, म्हणजे आपली ही कुल्फी व्यवस्थित अशी सेट होते. 2 आंब्यामध्ये बघू शकता इथे 6 ते 7 कुल्फ्या व्यवस्थित आरामात तयार होतात. इथे बघू शकता की इथे पिस्त्याचे काप तयार करून घेतलेले आहेत मी इथे डेकोरेशन म्हणून. तुम्ही आतही घालू शकता किंवा असं बाहेरून जरी लावलं तरी अधिकच ही कुल्फी सुंदर दिसते. आणि केसरच्या काड्या मी व्यवस्थित अशी याला लावून घेतलेल्या आहेत. दिसायलाही सुंदर आणि चवीलाही अतिशय छान अशी ही कुल्फी नक्की ट्राय करून बघा. आवडल्यास रेसिपी लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.